रात्र आली वैरीन होऊन माहित नव्हते कुणा, खुशी मध्ये ज्याच्या होतो त्यानेच बोलला कणा। महाराष्ट्र राज्यातील भीमाशंकर जवळील माळीन हे गाव, या डोंगरदऱ्यात वसलेल्या छोट्याशा गावावर जुलै महिन्यात निसर्ग कोपला। गाव होत्याचं नव्हतं झालं, शेकडो लोक या निसर्ग कोपात बळी पडले। या दुर्दैवी घटनेनं उत्तराखंडात झालेल्या कोपाची आठवण यावेळी तमाम भारतीयांना आली। एक होता राजा, याचप्रमाणे एक होतं माळी, असं म्हणण्याची वेळच जणू आली आहे। या माळीन गावची हृदयस्पर्शी कहाणी अकोले येथील कवी आणि कलाकार असलेल्या रवींद्र नवले यांनी त्यांच्या कवितेतून सादर केली आहे। रात्र आली वैरीन होऊन माहित नव्हते कुणा, रात्र आली वैरीन होऊन माहित नव्हते कुणा, खुशी मध्ये ज्याच्या होतो त्यानेच मोडला कणा, खुशी मध्ये ज्याच्या होतो त्यानेच मोडला कणा, सकाळ आली काळ होऊन तिने हातली झडप, सकाळ आली काळ होऊन तिने खातली झडप, कुणास काही कळले नाही गाव झाले कडप, कुणास काही कळले नाही गाव झाले कडप, डोंगराने केला घात त्याला पावसाची साथ, डोंगराने केला घात त्याला पावसाची साथ, चिखलाच्या ढिगाऱ्याने केली अभावर मात, चिखलाच्या ढिगाऱ्याने केली अभावर मात, गाळ नाकात कानात डोळे आसूक मिटले, गाळ नाकात कानात डोळे आसूक मिटले, कसा फोडणार टाहो तोंड मातीत उतरले। होती शेवटची रात नव्हतं आम्हा काही ठाव, होती शेवटची रात नव्हतं आम्हा काही ठाव, मुर्दे मातीने माखले चिडी चुप झाले गाव, मुर्दे मातीनं माखले चिडी चुप झाले गाव, दैव ज्यांचे बलवत्तर कशी बसे ते वाचले, दैव ज्यांचे बलवत्तर कसे बसे ते वाचले, जीवा भावाची माणसं दिसणार नाही आता पाणी डोळ्यात साचले, जीवा भावाची माणसं दिसणार नाही आता पाणी डोळ्यात साचले, देवा कुठे शोधू तुला सांग कुठे रे लपला, देवा कुठे शोधू तुला सांग कुठे रे लपला, काय होता आमचा गुन्हा कारे निसर्ग कोपला, काय होता आमचा गुन्हा कारे निसर्ग कोपला, आता कोण आमचा वाली घेऊन कुणाकडे धाव, आता कोण आमचा वाली घेऊन कुणाकडे धाव, खरे भारी आमच्या कोरल असं माळीन हे गाव, असं माळीन हे गाव, असं माळीन हे गाव। रवींद्र नवले हे अकोला तालुक्यातील एक सिने कलाकार असून ते उत्कृष्ट कवीही आहेत। त्यांनी शब्दबद्ध केलेल्या या कवितेतून दुर्दैवी माळीनकरांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली। सी24 तास साठी प्रतिनिधी गणेश आवारीसह कॅमेरामन सचिन खरात, अकोला।